सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवलच्या पत्रकार परिषदेला देवगड मध्ये आलेल्या सेलिब्रिटींनी श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन घेण्यासाठी आवर्जून हजेरी लावलेली. यावेळी कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. चला हवा येऊद्या फेम स्नेहल छिदम आणि स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतील हंबीर मामा ही भूमिका साकारणारे अनिल गवस तसंच कला दिग्दर्शक सुमित पाटील यांनी श्रीदेव कुणकेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आवर्जून उपस्थिती दर्शवली. यावेळी श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन झाल्यानंतर त्यांनी उपस्थित यात्रेकरू भाविक आणि ग्रामस्थांशी श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टच्या व्यासपीठावरून संवाद साधला. उद्या महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या भारतात आणि भारताबाहेर स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतील माझा आमिर मामा इतको आवडतो लोकांना की खरं जाताय खरं माका मामा मामा म्हणतच होतो. माझं आहे आपल्या सिंधुदुर्गाचो आणि आपल्या संपूर्ण कोकणाचो खरं म्हणायचं तर सन्मानाचा गौरवाचा अनेक वर्षा अनेक भूमिका करतो पण हमीर मामाची भूमिका करताना जो आनंद मिळालो आणि इतिहास काळातला जा एक लपलेला नाव तर कोणा फारसा माहीत नाही, त्यांचं पराक्रम माहीत नाही. आज त्यांच्या घराण्यातल्यांनी मोहित्यांनी अंबीरराव मोहित्यांवर एक चित्रपट करतो आणि तो आता जूनमध्ये प्रदर्शित होतो भव्य दिव्य असो चित्रपटाचा. तर ह्या सगळं होण्याचा भाग्य याची देही याची डोळा हरिभगून मिळणार याच्या पलीकडे आणखी कलाकार काय वाय कलावंत काय वाय. वास्तविक बघलंय तर मी संभाजीराजेच्या सिरियल मध्ये व्हायच काम केलंय, फार मोठा नाही केलं कारण संभाजीची भूमिका असल्यामुळे संभाजीची सिरियल असल्यामुळे संभाजीकडे जास्त वाव होतो. पण जो काय मिळालो माका वाव त्याच्यात मी माझं पाणी दाखवलं. आज अख्ख्या महाराष्ट्रात माझी पाठ टोपटली असा माका डोक्यावर घेतलेला असा झाला आता एक गोष्ट झाली ती एक तो विषय पण आता संपलो कारण स्वराज्य रक्षक संभाजी मालिकाही संपली. असा ने सगळ्यांना सुयश चिंतित श्री देव कुणकेश्वर या महाशिवरात्री माका हय घेऊन दिलो. आज निमित्त झाला होता आता सिंधुदुर्ग नॅशनल फिल्म फेस्टिवलचा मार्चमध्ये 5 ते 8 आपल्या देवगडात कंटेनर थिएटरमध्ये असा मी येतल तेवढे 4 दिवसात पुन्हा एकदा कुणकेश्वर देव कुणकेश्वराक भेट देतलं. ते 4 दिवस मी हरीच असं देवगडात तेव्हा भेटतलंय. मागच्या वर्षा येईल तेव्हाही भरभरून हरीच मी एक व्हिडिओ केलाय कुणकेश्वराच्या बाबतीत तो लोकांनी डोक्यात घेतो. यावर्षी पण तो परत चाललो. तर ह्या सगळा ज्या काय असा त्या ह्या देवान आपल्या सगळ्यांना भरभरून दिला असा आणि आपलो झेंडू अटे पार नेलो असा. तेव्हा आपण अभिमानाने स्वाभिमानाने जगूया. शिवाजी महाराजांच्या काळापासून आपली सगळ्यांची ही संत परंपरा असा सगळी ही मंदिरा बिंदिरा म्हणजे काही गमत नाही. त्याच्यामागे मोठो विचार असा त्याच्यामध्ये मोठं सामाजिक तत्व असा आणि त्या तत्व आज पोहोचलेला असा तुझ्या सगळ्यांच्या मनात कुठे देवाविषयी आपल्या धर्माविषयी आपल्या देशाविषयी तो काय स्वाभिमानाचा तो असो जपून ठेवा स्वाभिमानाने जगा. कोणत्याही प्रसंगात हमीर तो हमीर म्हणून समोर लावा. नव्हता इकडे एका फिल्म फेस्टिवल म्हणजे सिंधुदुर्गमध्ये जे आपलं फिल्म फेस्टिवल होत आहे त्याच्या निमित्ताने आज आम्ही इथे आलो होतो आणि आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने कुणकेश्वराची जत्रेत पण आलो आणि दर्शनाचा आता योग आलाय.
खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. सकाळपासून एक मनात चाललं होतं की अरे आपण कधी जाणार कधी जाणार, आणि ही सगळी गर्दी बघून इतकं प्रसन्न वाटतंय. देवाचे आशीर्वाद आहेत, तुमच्या सगळ्यांचे पण आशीर्वाद पाठीशी असू देत. बस धन्यवाद. त्यावेळेला आम्ही इथे काही व्हिडिओ शूट केले होते, तर ते खूप व्हायरल झाले, लोकांपर्यंत पोहोचले. मला असं वाटतं की ह्या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त हात जो असेल तो इतक्या अनेक लोकांचा आहे, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला. तो व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम झाले ते. आणि सिनेमा हे असं माध्यम आहे की जे अतिशय प्रभावी ठरू शकतं सगळ्यांच्या मनावर, आणि त्याचबरोबर सामाजिक एक संदेश देत असतो, आणि त्यातून आपण एक समाज घडवत असतो किंवा सिनेमा एक समाज समाजाची एक दिशा बनत असतो. आणि ते सगळं इथे होत आहे, आणि या सगळ्यामध्ये अर्थात मी देवाचे जास्त आभार मानेन. म्हणून आम्ही आज सगळे ती पॉझिटिव्ह एनर्जी घेण्यासाठी इथे मंदिरात आलो आहे, आणि अतिशय छान पद्धतीने तुम्ही सर्वांनी आम्हाला इथे आदर तर केलाच आहे, आणि असंच नेहमी करत राहा. सेलिब्रिटी कुणकेश्वर नगरीत आल्यानं त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी झुंबड उडालेली पाहायला मिळाली. साईनाथ गावकर, कोकण नाव, कुणकेश्वर.